नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एक्झाम गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, एकीचे बळ याची गोष्ट तुम्ही ऐकलीच असेल आणि त्याची प्रचिती तुम्हाला कालच्या आंदोलनावरनं आली असेल. तुम्ही विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्य सेवा पूर्व परीक्षा 2020 ही पोस्टपोन झाल्याची नोटीस काल आलेली होती आणि सर्व विद्यार्थ्यांनी मिळून जी काल युनिटी दाखवलेली आहे, त्या युनिटीच्या जोरावरती राज्य सरकारला नमतं घ्यावं लागलेलं आहे आणि MPSCला त्यांच्या वेबसाईटवरनं तुमची महाराष्ट्र राज्य सेवा पूर्व परीक्षेची एक्झाम डेट डिक्लेअर करावी लागलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे काही पॉवर ऑफ युनिटी दाखवलेली आहे त्याला पूर्णतः सक्सेस मिळालेलं आहे आणि तुमच्या महाराष्ट्र राज्य सेवा पूर्व परीक्षेची एक्झाम डेट ही जाहीर केलेली आहे. तर चला तर मग MPSCनं त्यांच्या वेबसाईटवरती जी काही नोटीस टाकलेली आहे ती आता आपण बघूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, दिनांक बघा 12 मार्च 2021, म्हणजे ही आजचीच नोटीस आलेली आहे. विषय काय बघा, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2020 सुधारित दिनांकाबाबत. म्हणजेच काल आपण याच्यावरती एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये तुमची एक्झाम पोस्टपोन केली होती, पण तुम्ही विद्यार्थ्यांनी सर्वांनी मिळून जी काही युनिट दाखवली त्याच अनुषंगाने MPSCला नमतं घ्यावं लागलेलं आहे आणि त्यांना सुधारित दिनांक जाहीर करावी लागलेली आहे. एका दिवसामध्ये तुमची ही त्यांनी एक्झाम डेट डिक्लेअर केलेली आहे. तर बघा मग याच्यामध्ये काय मेन्शन केले ते. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत रविवार दिनांक 14 मार्च 2021 रोजी नियोजित राज्यसेवा पूर्व परीक्षा 2020 योजनेसंदर्भात शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन प्रभाग, मदत व पुनर्वसन विभागाकडून दिनांक 10 मार्च 2021 रोजीच्या पत्राद्वारे प्राप्त सूचनानुसार सदर परीक्षा आयोगाच्या संदर्भीय परिपत्रकाद्वारे पुढे ढकलण्यात आली होती. प्रस्तुत परीक्षा रविवार दिनांक 21 मार्च 2021 रोजी आयोजित करण्यात येईल. म्हणजेच बघा, तुमची जी आता एक्झाम होणार होती 14 मार्च 2021ला, ती आता 21 मार्च 2021 या दिवशी रविवारी होणार आहे. त्याच्यानंतर बघा अजून काय मेन्शन केले ते. रविवार दिनांक 14 मार्च 2021 रोजी आयोजित करण्यात आलेल्या परीक्षेकरता आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे उमेदवारांना वितरित करण्यात आलेल्या प्रवेश प्रमाणपत्राच्या आधारे प्रवेश प्रमाणपत्रामध्ये नमूद परीक्षा उपकेंद्रावर संबंधित उमेदवाराला प्रवेश देण्यात येईल. म्हणजेच 14 मार्चला जी तुमची एक्झाम होणार होती त्याकरता तुम्ही जे तुमचे हॉल तिकीट डाउनलोड केले होते, त्या हॉल तिकीटच्या आधारे तुम्हाला 21 मार्च 2021 रोजी देण्यात येणाऱ्या परीक्षेसंदर्भात उमेदवाराला तिथे अलाउड करण्यात येईल. म्हणजे त्याच हॉल तिकीटवर तुम्ही तुमची परीक्षा ही देऊ शकता. त्याच्यानंतर बघा काय मेन्शन केले ते. शनिवार दिनांक 27 मार्च 2021 रोजी आयोजित महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षा 2020 तसेच रविवार दिनांक 11 एप्रिल 2021 रोजी आयोजित महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपात्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा 2020 या दोन्ही परीक्षा नियोजित दिनांकास घेतल्या जातील. त्यामध्ये कोणतेही बदल करण्यात आलेले नाही. म्हणजेच तुम्ही जे काही काल आंदोलन केलं होतं त्या आंदोलनासंदर्भात आयोग आता नमलेला आहे आणि त्यांनी पूर्णतः ते डिक्लेअर केलेलं आहे की तुमची जी काही येणाऱ्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षा आणि महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब संयुक्त पूर्व परीक्षा या तुमच्या दोन्ही परीक्षा नियोजित दिनांकास घेतल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर तुम्ही जे काही आंदोलन उभं केलं होतं त्या आंदोलनात यश मिळालेलं आहे आणि तुम्ही तुमची पॉवर ऑफ युनिटी ही सरकारला दाखवून दिलेली आहे. त्याप्रमाणे तुमची एक्झाम डेट ही डिक्लेअर करण्यात आलेली आहे. तर तुमची एक्झाम कधी असणार आहे तर 21 मार्च 2021 रोजी तुमची ही एक्झाम होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तुमच्याकडे आता 7 दिवस राहिलेले आहेत, त्या प्रमाणात तुम्ही तुमच्या तयारीला लागा. तर बघा, ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची होती. तर या नोटीसची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. इतर विद्यार्थ्यांसोबत शेअर करा आणि आमच्या एक्झाम गुरु चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.